वेलकम फ्रेंड्स, Mpsc मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या वेळेस टॉपिकमध्ये आपण फ्लाय ॲश बद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा टॉपिक मूलतः पर्यावरण जे प्रदूषण आहे त्याच्याशी रिलेटेड आहे. त्यामध्ये प्रमुख पोल्युटंट बघा, त्यातलाच एक भाग म्हणजे फ्लाय ॲश आहे. तर हे फ्लाय म्हणजे असे हवेमध्ये जाणारी, ॲश म्हणजे राख, हा मूलतः अर्थ आहे. तर फ्लाय ॲश यावर हमखास राज्यसेवा पूर्व परीक्षेला काय होतं, क्वेश्चन विचारला जातो. तर जे क्वेश्चन विचारला आहे बघा राज्यसेवा पूर्व 2012 मध्ये. तर क्वेश्चन बघा, पर्यावरणात राखेचे म्हणजे फ्लायचे प्रदूषण कशामुळे होते. पर्याय बघा, आईस रिफायनरी, दुसरा आहे थर्मल पॉवर प्लांट, तिसरा आहे सीड प्रोसेसिंग प्लांट, चौथा आहे स्ट्रीप मायनिंग. तर मित्रांनो, पर्यावरणात जे राखेचे प्रदूषण होते, राख मूळतः काय असतं तरी साईड प्रॉडक्ट असतो. तर जी फ्लाय ॲश बघा मूळतः ती हे काय आहे, थर्मल पॉवर प्लॅन्टपासून, जे दुसरा नंबरचा पर्याय बघा, तर थर्मल पॉवर प्लॅन्टपासून जी निघणारी साईड आपण बाय प्रॉडक्ट आहे, तर ते फ्लाय ॲश आहे. तर हे जे फ्लाय ॲश आहे मूळतः हे काय प्रदूषण आहे एक प्रकारचं, जे निसर्गाला हानिकारक आहे. तर आपण त्याच्याबद्दल पाहू. स्पष्टीकरण पहा. पर्यावरणाशी जे प्रदूषण आहे बघा, त्याचे प्रमुख पॉईंट बघा, कारण पर्यावरणाचे जे प्रदूषण आहे त्याच्या रिलेटेड आपले आयोग कोणकोणते कशा म्हणजे प्रश्न कसे विचारू शकतात बघा. पहिलं म्हणजे पोल्युटंट आणि त्यावर आणि टाईप्स ऑफ पोल्युशन, हे एक टॉपिक निघतो. नंतर फ्लायचा एक दुसरा एक टॉपिक निघतो. नंतर अनिल अग्रवाल संबंध बघा, यांनी काही 1980च्या दशकमध्ये, 80 ते 90च्या दशकात याच्या दरम्यानमध्ये काही कमेंट वगैरे केले होते आणि एक पुस्तक लिहिलं होतं, ते आपण नंतरच्या टॉपिकमध्ये कव्हर करणार आहोत. नंतर डाऊन टू अर्थ जे ऑर्गनायझेशन आहे बघा, त्याच्याशी पर्यावरणाच्या प्रदूषणाशी यांचा सुद्धा रिपोर्ट येत असतो. मिनिमाटा करार काय आहे, BS मानके काय आहे, NGT काय आहे, ब्ल्यू फ्लॅग काय. तर हे जे टॉपिक आहेत सर्व, हे टॉपिक कशाशी रिलेटेड आहेत, तर पर्यावरण जे प्रदूषण आहे याच्याशी रिलेटेड आहेत. आणि काही एक्सेट्रा आहे, पण त्याच्यावर क्वेश्चन विचारला नाही. बघा, फ्लाय ॲश म्हणजे उडणारी, हवेत उडणारी जी राख आहे, त्याला मूळतः अर्थ आहे मराठीत, फ्लाय ॲश इज अ डिफरंट केमिकल मेकअप अँड मिक्स इन कंटेन. तर फ्लाय ॲश काय मूळतः आहे काय, अनेक जे केमिकल आहे बघा, तर अनेक केमिकलची जी पावडर होती बघा, त्यांचे मिक्सचर हे कंटेन आहे. त्याला एक दुसरं एक नाव आहे, ते म्हणजे ब्ल्यू ॲश. तर बघा, फ्लाय ॲशचं जे डेफिनेशन बघा, हे प्रोड्यूस कसं होतं, बर्निंग ऑफ पावडर, कोल ऑर अदर मटेरियल अँड कॅरी इन टू द एअर. म्हणजे कोल आहे बघा, म्हणजे आपण म्हणतो कोळसा वगैरे, यांचे काय होतं, जाळल्यानंतर जी धूर किंवा आपण जी राख निघते बघा, ही राख म्हणजेच फ्लाय ॲश असते. याच्यामध्ये कॉम्पोजिशन काय आहे बघा, तर पहिलं बघा ॲल्युमिनियम सिलिकेट आहे, जे लार्ज अमाऊंटमध्ये असतं. पुन्हा एकदा ऐका, जे कॉम्पोजिशन आहे फ्लाय ॲशमध्ये ते काय, सर्वात जास्त ॲल्युमिनियम सिलिकेट, दुसरा आहे सिलिकॉन डायऑक्साईड, तिसरा आहे कॅल्शियम ऑक्साईड, आणि चौथा आहे ऑदरमध्ये कंटेन बघा, त्याच्यामध्ये जे मायनरमध्ये असतात ते म्हणजे लेड, मर्क्युरी, कॅडमियम आणि युरेनियम. हे कमी प्रमाणात असतात, पण युरेनियम तर माहिती कमी प्रमाणात जरी असलं तरी जास्त प्रमाणात हानिकारक असतं, कारण रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट्स येते. तर बघा, काही परिणाम होतात बघा या फ्लाय ॲशमुळं. तर कोणकोणते परिणाम होतात, तर इन्व्हायरमेंटल इफेक्ट होतो एक, आणि दुसरा म्हणजे इनह्युमन रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होतो, हे महत्त्वाचे निघतात. त्यानंतर तिसरा एक निघतो म्हणजे रिस्क फॉर डेव्हलपिंग कॅन्सर. पुन्हा एकदा का, रिस्क फॉर डेव्हलपिंग कॅन्सर म्हणजे कॅन्सर जे निर्माण होतो, तर त्यालासुद्धा कारणीभूत हा फ्लाय ॲशसुद्धा होऊ शकतो. तर ह्युमनमध्ये रेस्पिरेटरी प्रॉब्लेम जर झालं बघा, फ्लाय जर आपल्या जे करतो आपण श्वासोच्छ्वास किंवा रेस्पिरेशन, याच्यामार्फत काय होतं, शरीरामध्ये प्रवेश करतं. शरीरातून काय होतं, जी हवा जाते त्या हवेमध्ये कंटेन असल्यामुळे ते थेट फुफ्फुसामध्ये जातं. फुफ्फुसामधून जे बघा कंटेन आहे त्याच्यातून रक्तामध्ये मिक्स होतं. रक्तामध्ये मिक्स करून ब्लडला प्रॉब्लेम निर्माण करतो, हिमोग्लोबिनला प्रॉब्लेम निर्माण होतो, त्याच्यामुळे कॅन्सरसुद्धा होऊ शकतो तुम्हाला. आणि रेस्पिरेशनमध्ये तुम्हाला जळजळसुद्धा होती, कारण हे काय शेवटी केमिकल कॉम्पोजिशन आहे, हे महत्त्वाचे निघतात. तर बघा, फ्लाय ॲशपासून जे आता जे बघा पोल्युशन निघलं, तर याच्यापासून काय प्लास्टिकपासून सुद्धा फायदे आहेत आणि फ्लाय ॲशपासून सुद्धा आहे. तर फ्लाय ॲशचा फायदा असा केला आहे, रिप्लेसिंग सिमेंट अँड यूज ॲज अ सिमेंट कन्स्ट्रक्शन. म्हणजे जे सिमेंटमध्ये 30% आहे बघा, त्यामध्ये हे फ्लाय ॲश वापरलं जातं, जे कन्स्ट्रक्शनमध्ये आपण सिमेंट वापरतो. नंतर बेटर फिलिंग मटेरियल आहे बघा, फॉर रोड अँड कॉन्क्रीट रोड. जे बघा रोडमध्ये विविध प्रकारचे मिक्स करतात बघा, तर प्लास्टिकपासून सुद्धा आता काय झालं, रोड निघून राहिलेत. तर फ्लाय ॲशपासून सुद्धा रोडसाठी बघा, जे साईड प्रॉडक्ट आहेत जेव्हा खराब आहे याच्यापासून आपण रोडसुद्धा बनवू शकतो. तर फ्लाय ॲशचा वापरसुद्धा आता काय केलं, महाराष्ट्र सरकारने रोडमध्ये सुद्धा मान्यता दिली आहे. त्याच्यापासून काय होतं, फ्लाय ॲशपासून जर रोड बनवले तर ते फाईन स्ट्रेंथ येते, म्हणजे एक प्रकारचे चांगले, आणि इन्क्रीज ड्युरेबिलिटी म्हणजे जास्त काळ
हे टिकतात. तर फ्लॅश तसं पाहिलं तर होऊ नये, पण जर झालंच तर त्यांचा वापर हा रस्ते, कॉन्क्रीट किंवा जे घरं वगैरे बघा यांच्या बांधणीसाठी वापर करावा. आणि आता काय झालं आहे, गव्हर्नमेंटने मान्यता दिली जे सिमेंट बनवतात त्यामध्ये फ्लायॲशचा वापर करा म्हणून. ते असे महत्त्वपूर्ण आपण त्याच्याबद्दल माहिती पाहिली. आयोग 100% याच्यावर क्वेश्चन मिळतो, कारण इन्व्हायरमेंटल जे पोल्युशन आहे, जर पर्यावरणाचा क्वेश्चन आला तर इन्व्हायरमेंटल पोल्युशनवर नक्कीच क्वेश्चन टाकतो. त्यामध्ये फ्लायॲश हा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद.